Hello, my dear student. Welcome once again. In previous video, we have discussed the definition of similarity transformation and its example. In this video, we will discuss the next point, that is the eigenvalue and eigenvectors. First, we will discuss the definition of eigenvalue and eigenvector and the working to find that eigenvalues and eigenvector and some examples of the topic, that is the eigenvalue and eigenvector. First, we will start the definition of eigenvalues and eigenvectors of a matrix. Then definition, let A be the square matrix of order. Let A be the square matrix of order n by n. Let A be the square matrix of order n by n. Means एक स्क्वेअर मॅट्रिक्स आहे अँड स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर n बाय n, आयदर तो 2x2 असू शकतो किंवा 3x3 असू शकतो. देन a number and that number is real or complex. That number is real or complex, and then the number that is real or complex, that number lambda is said to be eigenvalue of matrix A. ओके, काय आहे eigenvalue? इफ जो आपण गिवन काय घेणार आहे, लेट ए बी द स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर n बाय n, आयदर 2x2 मॅट्रिक्स असेल किंवा 3x3 मॅट्रिक्स असेल, n ऑफ मॅट्रिक्स ऑर्डर n बाय n, देन अ नंबर, मग तो नंबर आयदर रिअल असेल किंवा कॉम्प्लेक्स असेल, दॅट नंबर लॅम्बडा इज सेड टू बी eigenvalue of matrix A. If there exists a column matrix capital X, this is lambda. If the exists a column matrix X of order n by 1, of order n by 1, इथे काय होता 2x2 होता, बट इथे काय n by n, दॅट मीन्स सिम्पली 1 रो असेल. काय असेल? सिम्पली 1 रो n by 1 such that and this, if there exists a column matrix X and X is known as the eigenvector of that matrix A with respect to this eigenvalue lambda. Okay, and but जो column matrix आहे X of order n by 1 such that equation दिले Ax is equal to lambda x. Ax is equal to lambda x, and that x is eigenvector of A, and this lambda is eigenvalue of matrix A. Okay, and this implies that this equation, this is plus transform of that side, it will be the Ax प्लस येतं काय होणार मायनस ax minus lambda x is equal to 0, or this is also known as x कॉमन काढला lambda I into x is equal to 0. आता हा I काय घेतला, I is the identity matrix of that order, either 2x2 असेल तर 1 0 0 1. We know the identity matrix and its value is a 1. This is the A minus lambda I into x is equal to 0. ओके, आता पुढे बघायचं, ही सिम्पली डेफिनेशन झाली. ही सिम्पली काय डेफिनेशन, आयगन अँड आयगन वेक्टर. लेट ए बी द स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर n बाय n, आयदर 2x2 असेल किंवा 3x3 असेल, देन अ नंबर दॅट इज रिअल, दो नंबर जो आहे दॅट नंबर लॅम्बडा इज सेट टू बी आयगन व्हॅल्यू. ती आयगन व्हॅल्यू आयदर रिअल असेल किंवा कॉम्प्लेक्स असेल, अँड of matrix A. This is the eigenvalue of matrix A. If there exists a column matrix that X of a order n by 1 such that this equation Ax is equal to lambda x, and this is the x is the eigenvector and this is the eigenvalue. बघा तुमचे जे eigenvector येणार आहे ते तुम्ही ह्या इक्वेशन थ्रू काय करू शकता. आता एक सपोज 3x3 मॅट्रिक्स असेल, 3x3 मॅट्रिक्स असेल तर आपल्या लॅम्बडाच्या व्हॅल्यू किती येणार, 3 येणार. लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा 1, लॅम्बडा 2,
अप टू लॅमडा 3 केव्हा 3/3 मॅट्रिक्स असेल, 3/3 मॅट्रिक्स असेल तर आपल्या लॅमडाच्या व्हॅल्यू काय येणार, लॅमडा 1 लॅमडा 2 लॅमडा 3 आयगन व्हॅल्यू भेटणार आहे. मग एका जे आयगन वेक्टर फाइंड आउट करायचे, मग लॅमडा 1च्या करस्पॉन्डिंग x1 हा आपला असणार आहे फर्स्ट आयगन वेक्टर, हा असणार आहे लॅमडा 2च्या करस्पॉन्डिंग x2 असणार आहे सेकंड आयगन वेक्टर आणि लॅमडा 3च्या करस्पॉन्डिंग असणार आहे थर्ड आयगन वेक्टर. ओके, मग लॅमडा 1च्या करस्पॉन्डिंग x1 आयगन वेक्टर भेटतो. मग या दोन्ही व्हॅल्यू इथे टाकला इक्वेशनमध्ये, x इज इक्वल टू लॅमडा एक्स, ए गिवन मॅट्रिक्स असेल, एक्स जे असतील आयगन वेक्टर असेल आणि हा लॅमडा काय असणार आहे आपला आयगन व्हॅल्यू. इथे तुम्ही तुमच्या आन्सर तुम्ही व्हेरीफाय करू शकता. आणि एक लक्षात ठेवा की एका आयगन व्हॅल्यूसाठी नंबर ऑफ आयगन वेक्टर असणार आहे, हा फिक्स नाही आहे. आपली आयगन व्हॅल्यू फिक्स आहे, बट एका आयगन व्हॅल्यूज करता नंबर ऑफ आयगन वेक्टर्स पॉसिबल आहे. नंबर ऑफ आयगन वेक्टर काय पॉसिबल आहे हे लक्षात ठेवा. ही आपली आयगन व्हॅल्यू आहे, फर्स्ट आयगन व्हॅल्यू आहे, पण याच्या करस्पॉन्डिंग नंबर ऑफ आयगन वेक्टर्स असणार आहे. ओके, देन आता आयगन वेक्टर आणि आयगन व्हॅल्यू फाइंड आउट कशा करायच्या. टू फाइंड आयगन व्हॅल्यू, वर्किंग टू फाइंड आयगन व्हॅल्यू अँड आयगन वेक्टर, वर्किंग टू फाइंड आयगन व्हॅल्यू अँड आयगन वेक्टर. बघा आपल्याला फर्स्ट फाइंड आउट करायचे आयगन व्हॅल्यू. मग आयगन व्हॅल्यूसाठी इक्वेशन दिलेलं आहे, दॅट इज दिस इक्वेशन इज नोन ॲज ए कॅरेक्टरिस्टिक्स इक्वेशन. दिस इक्वेशन इज नोन ॲज ए कॅरेक्टरिस्टिक्स इक्वेशन ऑफ मॅट्रिक्स, characteristic equation of matrix A, and this characteristic equation is known as the determinant of A minus lambda I is equal to 0. Characteristic equation of matrix A. With the help of this characteristic equation, we have to find the eigen value. That means lambda चा value आपण काय करणार, this determinant of A minus lambda is equal to 0. With the help of this equation, we find eigen value of matrix A. ओके, मग आता हे झालं आयगन व्हॅल्यू इथे फाइंड आउट केला. मग प्रत्येक आयगन व्हॅल्यूच्या करस्पॉन्डिंग आपल्याला फाइंड आउट काय करायचे, आयगन वेक्टर फाइंड आउट करायचे. काय फाइंड आउट करायचे, आयगन वेक्टर, प्रत्येक आयगन व्हॅल्यूच्या करस्पॉन्डिंग. मग सपोज जर लॅमडा आयगन व्हॅल्यू जर आपल्या लॅमडा 1 कॉमा लॅमडा 2 कॉमा लॅमडा 3 डॉट डॉट जशी आपली ऑर्डर असेल 3/3 2/2. ओके, मग फर्स्ट ऑफ ऑल मला काय करायची की लॅमडा 1च्या करस्पॉन्डिंग फर्स्ट आयगन वेक्टर फाइंड आउट करायचा आहे. आणि तो त्यासाठी इक्वेशन आहे ए मायनस लॅमडा आय एक्स इज इक्वल टू 0. ह्या इक्वेशनचा यूज करायचा. ओके, ए मायनस लॅमडा आय इंटू एक्स इज इक्वल टू 0 ही असणार आहे आपली करस्पॉन्डिंग आयगन व्हॅल्यू. आणि हा आपला काय असणार आहे, हा इथे आपल्याला काय होणार आहे की आपला आयगन वेक्टर काय होणार आहे, फाइंड आउट होणार आहे. दिस इज द आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ दॅट ऑर्डर, आयदर 1/1 सॉरी 2/2 or 3/3. With the help of this A, determinant of A minus lambda I, this is the characteristic equation. Determinant of A minus lambda is equal to 0. With the help of this characteristic equation, we have to find the eigen value. And this equation A minus lambda I into X. With the help of this equation, we have to find the eigen vector. Eigen vector. And X is the capital X is the eigen vector of that corresponding that value of that eigen value. Okay, these are the simply definitions and then working to find that eigen value and eigen vector. In next part we will discuss the definition of eigen value and eigen vector. In this part we will discuss some important example of eigen value and eigen vector. Let's example number 1, find the eigen value and eigenvector. Find the eigenvalue and eigenvector of matrix A is equal to 0 minus 1 0 0 minus 1 0 minus 1 minus 1 1 0 1 0 0 minus 1 0 minus 1 minus 1 1 0 1 0. Okay, question is find the eigenvalue and eigenvector of a matrix A, and matrix is 0 minus 1 0 minus 1 minus 1 1 0 1 0. Then first we find the
First we find the eigen value, then we use this characteristics equation. Then to first we find eigenvalue of matrix A. Consider the characteristics equation. Okay, characteristic equation काय? Determinant of A minus lambda I is equal to 0. ओके, आता बघा ऑर्डर काय दिली आपल्या मॅट्रिक्सची, 3x3 मॅट्रिक्स दिली. मीन्स आपल्या आयगन व्हॅल्यू ज्या भेटणार आहे त्या किती असणार आहे, आपल्या 3 आयगन व्हॅल्यू आपल्याला भेटणार आहे. बट डिटर्मिनंट घ्यायचा. देअरफॉर डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स ए काय आहे? 0 -1 0 -1 -1 1 0 1 0 मायनस लॅम्बडा इंटू आय. आता ऑर्डर आहे 3x3. मग आयडेंटिटी मॅट्रिक्स काय? 1 0 0 0 1 0 0 0 1. डिटर्मिनंट कंप्लीट इज इक्वल टू 0. देअरफॉर डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स ए ॲज इट इज 0 -1 0 -1 -1 1 0 1 0. डिटर्मिनंट कंप्लीट. आणि मध्ये काय होणार आहे की लॅम्बडाने जे आपलं डायगोनलमध्ये 1 1 इलेमेंट आहे तिथे काय होणार? लॅम्बडा काय होणार? मल्टिप्लाय होणार. लॅम्बडा 0 0 0 लॅम्बडा 0 0 0 लॅम्बडा. वाय? बिकॉज अदर इलेमेंट कसे 0 आहे आपले. ओके, डिटर्मिनंट. आता काय होणार? दोन मॅट्रिक्सचं काय होणार? सबट्रॅक्शन होणार. काय होणार? सबट्रॅक्शन होणार. डिटर्मिनंट. आता इथे बाकी सर्व 0 आहे, मीन्स बाकी इलेमेंट सर्व 0 होणार. बट डायगोनलमध्ये इथे लॅम्बडा आहे. मग तो मायनस काय होणार? लॅम्बडा. 0 मायनस लॅम्बडा -1 0 ॲज इट इज -1 ॲज इट इज -1 मायनस लॅम्बडा -1 मायनस लॅम्बडा आणि 1 ॲज इट इज 0 1 ॲज इट इज 0 मायनस लॅम्बडा मायनस लॅम्बडा इज इक्वल टू 0. बघा डिटर्मिनंट काय आला? मायनस लॅम्बडा -1 0 -1 -1 मायनस लॅम्बडा 1 0 1 मायनस लॅम्बडा. आता डिटर्मिनंट सॉल्व्ह करायचं आपल्याला. फर्स्ट इलेमेंट काय घेणार आपला? हा मायनस लॅम्बडा आहे. सेकंड इलेमेंट इथे काय घेतो आपण? प्लस घेतो. साईन कोणतं असतं? प्लस. पण तिथे मायनस लॅम्बडा असल्यामुळे इथे काय होणार? मायनस लॅम्बडा ॲज इट इज. ओके, आता मायनस लॅम्बडा हा रो आणि कॉलम काय करायचं? मी इथे असं बघा, इथे काय करतो? बोटाने झाकतो किंवा पेनने झाकतो. मग एवढंच याचं काय करायचं? या दोघांचं मल्टिप्लिकेशन मायनस या दोघांचं मल्टिप्लिकेशन. मग इथे काय येणार? मायनस लॅम्बडा इंटू -1 मायनस लॅम्बडा -1 इंटू 1 -1. आता इथे घेताना मी काय घ्यायचं आहे? इलेमेंट तो मायनस घ्यायचा आहे. बघा प्रोसिजर. इथे प्लस घ्यायचा आहे पण मायनस लॅम्बडामुळे तो काय होणार आहे? मायनस. इथे मायनस घ्यायचा आहे बट इथे -1 मुळे मायनस इंटू -1 काय होणार? +1. इथे आपण काय घेतो? मायनस घेतो. लक्षात ठेवा. आता हा आणि हा इलेमेंट काय करतोय? हा आणि हा इलेमेंट काय घ्यायचा नाही. मग रिमेनिंग काय राहणार? -1 इंटू मायनस लॅम्बडा -1 इंटू मायनस लॅम्बडा प्लस लॅम्बडा आणि 0 इंटू -0 1 इंटू लॅम्बडा -0. आता नेक्स्ट इलेमेंट सुद्धा काय घ्यायचा आहे? प्लस घ्यायचा. बट तो काय 0 आहे म्हणजे टोटल टर्म आपली काय होणार आहे? 0 होणार आहे. मग हा रो आणि हा रो गेला. -1 इंटू -1 -1 -0 इंटू -1 मायनस लॅम्बडा इज इक्वल टू 0. ओके, म्हणजे टोटल टर्म काय होणार? 0. रिमेनिंग टर्म मायनस लॅम्बडा ॲज इट इज. ब्रॅकेटमध्ये मायनस लॅम्बडाने मध्ये मल्टिप्लाय करा. मायनस लॅम्बडा इंटू -1 प्लस लॅम्बडा मायनस प्लस लॅम्बडा स्क्वेअर. ओके, and this -1 as it is 1 into lambda remaining plus lambda and total term पुढे काय होणार? 0 होणार. काय होणार? 0. therefore मायनस लॅम्बडाने मध्ये मल्टिप्लाय करा. मायनस लॅम्बडा इंटू प्लस लॅम्बडा मायनस लॅम्बडा स्क्वेअर मायनस लॅम्बडा क्यूब मायनस प्लस लॅम्बडा प्लस 0 इज इक्वल टू 0. मी ते इक्वेशन राईट करतो. काय आली? मायनस लॅम्बडा स्क्वेअर मायनस लॅम्बडा क्यूब प्लस लॅम्बडा प्लस लॅम्बडा प्लस लॅम्बडा प्लस लॅम्बडा. बघा सिम्पली काय केलं? मल्टिप्लिकेशन केलं. मग आता इथे नेक्स्ट स्टेप काय येणार? मी हा करतो मायनस लॅम्बडा क्यूब मायनस लॅम्बडा स्क्वेअर प्लस 2 लॅम्बडा इज इक्वल टू 0. ओके, आता याच्याबद्दल काय करतो? मी लॅम्बडा कॉमन काढला. इथे रिमेनिंग काय राहणार? मायनस लॅम्बडा स्क्वेअर. इथे रिमेनिंग काय राहणार? मायनस लॅम्बडा. इथे राहणार +2 इज इक्वल टू 0. ओके, रिमेनिंग काय राहिला? मायनस लॅम्बडा. ओके, आता इक्वेशन बघा आपलं काय आलं? लॅम्बडा ज्यावेळेस मी कॉमन काढला काय होतं? देअरफॉर लॅम्बडा इन ब्रॅकेट रिमेनिंग मायनस लॅम्बडा स्क्वेअर मायनस लॅम्बडा +2
मायनस लॅमडा स्क्वेअर मायनस लॅमडा प्लस 2 इज इक्वल टू 0. बरोबर, हे इक्वेशन आलं. मायनस लॅमडा स्क्वेअर मायनस लॅमडा प्लस 2 इज इक्वल टू 0. आता एक व्हॅल्यू तर आपली डायरेक्टली येणार बघा, लॅमडा निगेटिव्हनी इथे मल्टिप्लाय केलं तर काय येणार, लॅमडा स्क्वेअर प्लस लॅमडा मायनस 2 इज इक्वल टू 0. काय आलं, लॅमडा स्क्वेअर प्लस लॅमडा मायनस 2 इज इक्वल टू 0. इथे दोन व्हॅल्यू भेटेन. एक आहे इक्वेटिंग केलं तर लॅमडा इज इक्वल टू 0 आणि लॅमडा स्क्वेअर प्लस लॅमडा मायनस 2 इज इक्वल टू 0. एक आयगन व्हॅल्यू भेटली. काय आली ती, 0 आली. आता हा काय करायचं आपल्याला, फाइंड आउट करायचा आहे. ओके, इक्वेशन. मग आता इथे मल्टिप्लिकेशन किती पाहिजे, -2 आणि ॲडिशन मल्टिप्लिकेशन किती पाहिजे हे आपण बघा, आधी बघत आलोय आपण पूर्ण. -2 आणि ॲडिशन किती पाहिजे, +1. मग असे दोन नंबर शोधायचे की मल्टिप्लिकेशन -2 आणि ॲडिशन किती, +1. तर काय आहे ना, लॅमडा स्क्वेअर. आता मी डायरेक्टली टाकतोय. जर असे नंबर शोधले -2 आणि प्लस मल्टिप्लिकेशन -2 आणि ॲडिशन किती पाहिजे, +1, तर आपल्याकडे दोन नंबर आहे +2 अँड -1. +2 अँड -1. बघा, या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर -2 येतं आणि ॲडिशन केली तर 2 - 1 +1 येते. म्हणजे आपला फर्स्ट काय आहे ना, लॅमडा -1 आणि लॅमडा +2 इज इक्वल टू 0. बरोबर, दोन नंबर कोणते, -1 +2 केलं तर मल्टिप्लिकेशन -2, इथे कोइफिशियंट 1 आहे, ॲडिशन केली तर काय येते 1. एक नोन आहे तुम्हाला की इक्वेशन सॉल्व कसे करायचे. देअर फर्स्ट आयगन व्हॅल्यू लॅमडा इज इक्वल टू लॅमडा 1 - 0 अँड लॅमडा +2 इज इक्वल टू 0 अँड देअर फोर लॅमडा इज इक्वल टू 0, लॅमडा इज इक्वल टू 1, लॅमडा इज इक्वल टू -2. तीन आयगन व्हॅल्यू भेटल्या. 3x3 मॅट्रिक्सचे आपल्याला आयगन व्हॅल्यू किती भेटल्या, 3 आयगन व्हॅल्यू. दॅट इज अ लॅमडा इज इक्वल टू 0, 1, -2. 0, 1, -2 ह्या आल्या आपल्या आयगन व्हॅल्यूज. 3 आयगन व्हॅल्यू, 3x3 मॅट्रिक्स आहे, ह्या आपल्या आल्या आयगन व्हॅल्यूज. नेक्स्ट जो फाइंड आउट करायचा आहे आपल्याला की प्रत्येक आयगन व्हॅल्यूच्या करस्पॉन्डिंग एक आयगन वेक्टर आपल्याला काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. मग 0 साठी नंबर ऑफ आयगन वेक्टर आपल्याला फाइंड आउट करता येतात. ओके, व्हेरीफाय करण्याचं मी तुम्हाला इक्वेशन सांगितलं, Ax इज इक्वल टू लॅमडा एक्स. इथे तुम्ही काय करू शकता, व्हेरीफाय करू शकता, Ax इज इक्वल टू लॅमडा एक्स. मग आता आपल्याला आयगन वेक्टर फाइंड आउट करायची, त्यासाठी इक्वेशन कोणतं यूज करणार, फर्स्ट आयगन व्हॅल्यूसाठी A - लॅमडा I इंटू एक्स इज इक्वल टू 0. बघा, आयगन व्हॅल्यू ॲक्युरेट आल्या की नाही चेक कसं करणार, मी तुम्हाला दोन हे सांगतो की आपण बघा सिमिलॅरिटी ट्रान्सफॉर्मेशनमध्ये ट्रेस आणि डिटर्मिनंट फाइंड आउट केलेला होता. ज्या आपल्या आयगन व्हॅल्यू आल्या, त्या आयगन व्हॅल्यूची जर सम घेतली, सम ऑफ आयगन व्हॅल्यू आणि डिटर्मिनंट काय, मल्टिप्लिकेशन ऑफ आयगन व्हॅल्यू किंवा प्रोडक्ट ऑफ, चेक करू शकता तुमच्या आयगन व्हॅल्यू ॲक्युरेट आल्या की नाही. सम ऑफ आयगन व्हॅल्यू घ्या, किती येणार, सम ऑफ आयगन व्हॅल्यू 0 + 1, 1, 1 - 2. सम ऑफ आयगन व्हॅल्यू आली, इथे टाकतो मी -1 आली, 1 - 2 -1. आणि जो तुमचा गिवन मॅट्रिक्स आहे त्याचा ट्रेस काढा. ट्रेस आपण मागे शिकलो की डायगोनल एलिमेंटची काय करायची, ॲडिशन. 0 + -1 -1, -1 + 0 -1 आला ट्रेस ॲक्युरेट. देन डिटर्मिनंट मल्टिप्लिकेशन ऑफ आयगन व्हॅल्यू, 0 × 1 म्हणजे टोटली काय होणार 0 आणि डिटर्मिनंट किती येतो आपला 0. याचा डिटर्मिनंट काढा ह्या मेथडनी इथे जसा काढला ना तसा, 0 इंटू सर्व 0, -1 काय येणार, -1 0 आणि मायनस इथे काय येणार, -1. इथे मायनस काय येणार, प्लस येणार, काय येणार, प्लस. इथे टाकला, असा टाकला तर 0 0च येणार आणि 0 × 0 म्हणजे याचा डिटर्मिनंट सुद्धा काय येतो 0. तुम्ही करून बघा, सिम्पली मी फक्त ओरली सांगितलंय की तुम्ही तुमच्या आयगन व्हॅल्यू आपण चेक करू शकतो कशा, ट्रेस सम ऑफ द आयगन व्हॅल्यू, मल्टिप्लिकेशन ऑफ द आयगन व्हॅल्यू आणि तुमच्या डिटर्मिनंट काढायचा गिवन मॅट्रिक्सचा आणि ट्रेस फाइंड आउट करायचा. तुम्ही तुमच्या आयगन व्हॅल्यू म्हणजे ह्या आयगन व्हॅल्यू काय आल्या आपल्या करेक्ट आल्या. देन नेक्स्ट इज टू फाइंड द आयगन, to find the eigenvector, eigenvector of given matrix. ओके, मग इक्वेशन काय आपलं, कन्सिडर, मी आधी पण तुम्हाला डेफिनेशन पार्टमध्ये सांगितलं, A - लॅमडा I x इज इक्वल टू 0. ओके, मग फर्स्ट आयगन व्हॅल्यू काय आपल्या, याला इक्वेशन मी काय म्हणतो, इक्वेशन स्टार म्हणतो. ओके, फर्स्ट आयगन व्हॅल्यू आहे आपली 0. मग मी काय येणार, पुट लॅमडा इज इक्वल टू 0 इन इक्वेशन. आता बघा, सॉरी याला स्टार न म्हणता मी काय म्हणतो, A - लॅमडा I
ए मायनस लॅमडा आय. हे जे ए मायनस लॅमडा आय जे इक्वेशन आहे ते आपण इथे बघितलंय बघा. ए मायनस लॅमडा आय म्हणजे हा आला डायरेक्टली ए मायनस आय. बट आपल्याला डिटर्मिनंट घ्यायचा आहे का? नाही. तुम्ही डायरेक्टली याला स्टार म्हणलं तरी चालेल. आता स्टार म्हणलं तरी चालेल. म्हणजे आपल्याला काय करायचं की ए मायनस लॅमडा आय, बट ए मायनस लॅमडा आय करून काय आलं होतं आपला हा मॅट्रिक्स आलेला होता. मग मी डायरेक्टली हा मॅट्रिक्स टाकणार. कोणता? हा मॅट्रिक्स. आणि आपला एक्स काय? एक्स म्हणजे आपले काय आहेत? 3 फॅक्टर येणार आहे. किती फॅक्टर येणार आहे? 3 फॅक्टर्स. ते कोणते कोणते येणार आहे? दिस इज x1, x2 अँड x3. ओके. आपण x1 आपण इथे फाइंड आउट करणार आहे. दिस इज द 0, 0 0 आणि 0. ए मायनस लॅमडा आहे आपण इथे फाइंड आउट केला ना बघा. ए मायनस लॅमडा आहे फक्त डिटर्मिनंट आहे. इथे डिटर्मिनंट नाही घ्यायचा, इथे काय घ्यायचं आहे? मॅट्रिक्स. मग ए मायनस लॅमडा काय आला होता? मायनस लॅमडा -1. बट लॅमडा इज इक्वल टू काय पुट करतोय आपण? लॅमडा इज इथे काहीच नका, इक्वेशन देऊच नका, तुमचं कन्फ्युजन होणार. लॅमडा इज इक्वल टू 0. पुट लॅमडा इज इक्वल टू 0 म्हणा फक्त. मग ए मायनस लॅमडा इथे फाइंड आउट केलेला आपण हा आहे. लॅमडा इज इक्वल टू 0 टाकला. मायनस लॅमडा हा काय येणार? 0 -1 0 ॲज इट इज. आता इथे टाकला -1 -1 -1 -1 -1 लॅमडा इज इक्वल टू 0 0 -1 0 सॉरी 0 1 0 0 1 0. इक्वेशन काय भेटलं? इक्वेशनचा यूज कसा केला आपण? ए मायनस लॅमडा एक्स इज इक्वल टू 0. पुट फर्स्ट आयगन व्हॅल्यू. फर्स्ट आयगन व्हॅल्यूच्या करस्पॉन्डिंग आयगन वेक्टर आपण काय करणार आहे? फाइंड आउट करणार आहे. मग पुट लॅमडा इज इक्वल टू 0 टाकला. काय भेटला मॅट्रिक्स? हा जो मॅट्रिक्स आहे तो इथे तुम्ही फाइंड आउट केलेला आपण केलंय सबट्रॅक्शन करून, परत करायची गरज नाही. मग इथे 0 -1 0 -1 -1 1 आणि 0 1 0. आता फाइंड आउट काय करायचं की आपल्याला हा मॅट्रिक्स काय करायचा आहे? सॉल्व्ह करायचा आहे. मीन्स आपलं इक्वेशन येणार 0 इंटू x1 0 -1 इंटू म्हणजे काय येणार? -x2 आणि इज इक्वल टू काय? 0. मल्टिप्लिकेशन करायचं आहे दोघांचं. -1 इंटू x -x1 -x2 प्लस x3 इज इक्वल टू 0 आणि इथे 0 0 आणि इथे फक्त काय येणार? x2 इज इक्वल टू 0. 3 इक्वेशन भेटले आपल्याला बरोबर. -x2 इज इक्वल टू मल्टिप्लिकेशन केलं. हा काय? 1 आहे फक्त आणि हा 3/3. मग 0 बाकीचे एलिमेंट 0 आहे. जेवढे 1 असतील तेवढे आपले काय भेटणार आहे आपल्याला. मग आता काय करायचं आहे की आपल्याला बघा x2 0 भेटला, x2 0 भेटला, x2 काय भेटला? 0 भेटला. मग आपल्याला एक असा करायचा आहे की आपला जो आयगन वेक्टर जो येतो तो काय नेहमी काय येतो? नॉन झिरो येतो. काय येतो? नॉन झिरो. मग आपल्याला अशी एका व्हेरिएबलची व्हॅल्यू, एका x3 ची व्हॅल्यू आपल्याला अशी असाइन करायची की ती नॉन झिरो आली पाहिजे. मी काय सांगितलं आधी तुम्हाला? एका आयगन व्हॅल्यू करता नंबर ऑफ आयगन वेक्टर्स असणार आहे. मग मी असाइन करताना एक तर 0 आहे पण बाकीचे आपल्याला कसे आपला जो व्हेक्टर आहे तो कसा पाहिजे? आपल्याला नॉन झिरो पाहिजे. कसा पाहिजे? नॉन झिरो. मग मी काय करतो? असाइन x3 इज इक्वल टू 1. x3 काय करतो मी? 1. x3 काय असाइन केलं? 1 असाइन केलं. x3 1 टाकलाय मी. x3 काय टाकला? 1 टाकला. तो कुठं टाकणार? इक्वेशनमध्ये टाकणार. कोणत्या? ह्या इक्वेशनमध्ये टाकणार. मग x3 ची व्हॅल्यू जर 1 टाकली तर काय येणार? -x1 x2 तर 0च आहे आपला +1 इज इक्वल टू 0 आणि देअरफॉर व्हॅल्यू काय भेटणार? -x1 हा इकडे आल्यावर काय होणार? -1 इकडे आला. मायनस मायनस काय होणार? दोन्ही निगेटिव्हनी मल्टिप्लाय केलं तर x1 इज इक्वल टू काय भेटणार आपल्याला? 1. काय भेटला? 1. आणि इथे फर्स्ट आयगन वेक्टर भेटेल तुम्हाला x1, कॅपिटल x1. x1 इज द x1 x2 x3च्या व्हॅल्यू आपण फाइंड आउट केल्या. x1 1 भेटला, x2 0 भेटला. हा जो आयगन वेक्टर जो आहे फर्स्ट आयगन वेक्टर भेटला. एका आयगन व्हॅल्यू करता आपल्याला नंबर ऑफ आयगन वेक्टर भेटणार. मग हा जो आयगन वेक्टर्स आलाय, हा जो आयगन वेक्टर आलाय तो कसा भेटला आपल्याला? तो कसा भेटलाय? नॉन झिरो. त्याच्यामुळे आपण असाइन नंबर काय केला? नॉन झिरो केला. आणि तुमच्या एका मी एकदा परत एक सांगतोय की एका आयगन व्हॅल्यू करता तुम्हाला नंबर ऑफ आयगन वेक्टर भेटणार. फर्स्ट आयगन वेक्टर काय भेटला? 1 0 1 1 0 1. ही व्हॅल्यू तुम्ही या इक्वेशनमध्ये टाकून तुम्ही व्हेरीफाय करू शकता. एक्स जो आला आपला तो काय आला? 1 0 1 म्हणजे मॅट्रिक्स ए गिवन मॅट्रिक्स आणि याचं आयगन वेक्टरचं तुम्ही मल्टिप्लिकेशन करणार. लॅमडा 0 आहे इंटू एक्स. दोन्ही साईड काय येणार? इक्वल येणार. ही सॅटिस्फाय होते. ही काय होते? सॅटिस्फाय. तुम्ही चेक करू शकता. ओके. आता फर्स्ट झालं पुट लॅमडा इज इक्वल टू 0 टाकला आपण बरोबर. आता नेक्स्ट कोणता घेणार आयगन वेक्टर? कोणता आहे आपला? पुट लॅमडा इज इक्वल टू पहिला 0 आला देन किती आहे? 1. पुट लॅमडा इज इक्वल टू 1. डायरेक्टली इथे टाका. कुठे? या इक्वेशनमध्ये, कारण की ए मायनस लॅमडा आयच इक्वेशन आहे. ओके. पुट लॅमडा, मग इक्वेशन काय आपलं? ए मायनस लॅमडा आय एक्स इज इक्वल टू 0
मग आता इथे टाकली ए मायनस लॅमडा काय मायनस 1 टाकायचं ना, लॅमडा इज इक्वल टू 1, मग मायनस लॅमडा -1 0 -1 इथे काय येणार -1 -1 लॅमडा 1 टाकला -1 -2 1 ॲज इट इज 0 1 -1. नेक्स्ट कोणतं आहे आपलं x1 x2 x3 च्या व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या. दिस इज 0 0 0. ओके, मग आता काय भेटणार आपल्याला की 3 इक्वेशन भेटणार मल्टिप्लाय करून. -1 इंटू x1 -x1 -1 इंटू x2 -x2 इज इक्वल टू 0. हे तर झिरोज भेटणार. आणि हा काय परत सेकंड रो आणि इकडे एकच कॉलम आहे मीन्स -x1 -2x2 प्लस x3 इज इक्वल टू 0. इकडे 0 आहे x1 दॅट मीन्स x2 -x3 इज इक्वल टू 0. 3 इक्वेशन भेटले काय -x1 -x2 इज इक्वल टू 0 -x1 -twice x2 प्लस x3 इज इक्वल टू 0 x2 -x3 इज इक्वल टू इक्वेशन 1 मागे नव्हतं दिलं पण याला नंबर्स देतो मी इक्वेशन 3. ओके, मग आता आपल्याला फाइंड आउट काय करायचं x1 x2 x3 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. असं जमत नसेल तर डायरेक्टली काय घ्या कन्सिडर आर्ग्युमेंटेड मॅट्रिक्स. कन्सिडर आर्ग्युमेंटेड मॅट्रिक्स. मग काय येणार मॅट्रिक्स कन्सिडर आर्ग्युमेंटेड मॅट्रिक्स -1 -1 0 -1 -2 1 0 -1 -1 0 0 0 आला -1 -1 0 -1 -2 1 0 सॉरी इथे 1 आहे सॉरी हा काय +1 आहे. ओके, आता याला रिड्यूस करायचं रो एकेलॉन फॉर्ममध्ये. हा मायनस आहे पहिला हा 1 करायचा मग इथे काय ना -R1 तुम्हाला नोन आहे 1 1 0 0 0 0 -1 -2 1 0 1 -1. हा 1 आला याच्या खालचा 0 करायचा -1चा 0 करायचा विथ द हेल्प ऑफ दिस 1 दिस मीन्स R2 प्लस R1. R2 प्लस R1 काय येणार 1 1 0 हा येणार 0 -2 प्लस 1 -1 1 प्लस 0 1 आणि इथे 0 1 -1 आणि इथे काय 0 0 0. ओके, आता फर्स्ट काय करायचा की इथे -1 करायचं बट हा काय होतो टोटली 0 होतोय. जर ऑपरेशन आपण असं केलं तर काय करतो ऑपरेशन R3 प्लस R2. बघा हा 1 करा तुम्ही स्टेप वाढवणार पण इथे डायरेक्टली स्टेप 1 R3 प्लस R2 केला तर 1 -1 0 -1 प्लस 1 0 रिमेनिंग 1 1 0 0 -1 1 0 -1 1 -1 0 -1 प्लस 1 0 0 रिमेनिंग 0 0 0 मीन्स आपल्याला काय भेटले नेक्स्ट इक्वेशन भेटले x1 x2 प्लस x3 इज इक्वल टू 0 -x2 प्लस x3. मग इक्वेशन काय भेटणार आपल्याला x2 प्लस x3 इज इक्वल टू 0. नेक्स्ट इक्वेशन काय भेटलं -x2 प्लस x3 इज इक्वल टू 0. इक्वेशन 4 आणि इक्वेशन 5 बरोबर ना. x1 प्लस x2 इज इक्वल टू 0 x2 -x2 प्लस x3 इज इक्वल टू 0 सॉरी इथे x1 आहे सॉरी x1 प्लस x2 आहे सॉरी x1 प्लस x2 x3 हा 0 आहे आणि इकडे काय -x2 प्लस x3. ओके, आता 2 इक्वेशन भेटले 3 व्हेरिएबल आहे. मग एक व्हेरिएबल आपल्याला असाइन करायचा आणि तो पण कसा आहे तुम्ही कोणताही पण घेऊ शकता x3. मी इथे 1 घेतो तुम्ही दुसरा पण घेऊ शकता कारण की एका आयगन व्हॅल्यू करता आपल्याला काय येणार आहे नंबर ऑफ आयगन वेक्टर्स. मग x1 इज इक्वल टू 3 टाकला तर आपल्याला इक्वेशन 5 काय भेटेल इक्वेशन 5 becomes x3 is equal to -x2 plus 1 is equal to 0 -x2 is equal to plus 1 इकडे आल्यावर मायनस होणार x2 is equal to 1. x2 किती भेटला 1 भेटला. मग x2 is equal to 1 भेटला मग तो x2 is equal to 1 कुठं टाकणार इक्वेशन 4 मध्ये पुट x2 is equal to 1 in equation 4. Equation 4 becomes we get x1 प्लस 1 इज इक्वल टू 0 x1 इज इक्वल टू -1. 3 आयगन वेक्टर भेटले आणि मग 3 व्हॅल्यू भेटला x1 x2. मग सेकंड आयगन वेक्टर असणार आहे आपला x1 किती आला -1 x2 आला 1 आणि हा आला 1. दिस इज द नंबर ऑफ तुम्हाला आयगन वेक्टर भेटणार आहे बट आपल्याला हा आपला सेकंड आयगन वेक्टर भेटला. x2 इज इक्वल टू -1 प्लस 1 अँड 1 कोणासाठी लॅम्बडा इज इक्वल टू +1. Then next third is a put
रिमेनिंग कोणता राहणार, पुट लॅमडा इज इक्वल टू -2, पुट लॅमडा इज इक्वल टू -2, म्हणजे या इक्वेशनमध्ये काय टाकणार, लॅमडाची व्हॅल्यू -2. कन्सिडर ए मायनस लॅमडा आय एक्स इज इक्वल टू 0. आपल्याला इक्वेशन काय भेटणार, लॅमडा इज इक्वल टू -2 टाकला, मायनस मायनस प्लस 2, -1 0 ॲज इट इज, -1 ॲज इट इज, -1 -2, मायनस मायनस प्लस होणार, -1 + 2, -1 + 2, -1 + 2 किती येणार, +1, रिमेनिंग 1 आणि इथे 0 1 मायनस मायनस -2 टाकलो, मायनस मायनस काय होणार 2. दिस इज x1 x2 x3 इज इक्वल टू 0 0 0. ओके, मग आपल्याकडे परत 3 इक्वेशन भेटणार आपल्याला. किती इक्वेशन भेटणार, 3. ट्वाइस x1 मायनस x2 इज इक्वल टू 0, थर्ड 0 आहे, मायनस x1 प्लस x2 प्लस x3 इज इक्वल टू 0. दिस x1 0 आहे, x2 प्लस ट्वाइस x3 इज इक्वल टू 0. इक्वेशन नेक्स्ट नंबर देणार 4 5 झालेला आहे, 6 7 अँड 8. काय आलं, ट्वाइस x1 मायनस x2 इज इक्वल टू 0, मायनस x1 प्लस x2 प्लस x3 इज इक्वल टू 0, x2 प्लस ट्वाइस x3 इज इक्वल टू 0. मग आता कन्सिडर सेम मेथडनी कन्सिडर ॲग्युमेंटेड मॅट्रिक्स. बघा, मी आधी तुम्हाला सांगितलंय की इथे तुम्ही कोणताही नॉन झिरो नंबर असाइन करू शकता, कारण की आपले एका आयगन व्हॅल्यूसाठी नंबर ऑफ आयगन वेक्टर आपल्याला भेटत आहे. ओके, ॲग्युमेंटेड मॅट्रिक्स काय आहे ना, 2 -1 0, देन -1 1 1 0 1 2 0 0 0. तर रो एकेलॉन फॉर्मला काय करायचं आहे, रिड्यूस करायचं आहे. काय करायचं आहे, रिड्यूस करायचं. ओके, काय आपला 2 -1 0 -1 1 1 0 1 2. आता इथे 1/2 करण्यापेक्षा कॉम्प्लिकेशन होणार, हा -1 येतो, काय करतो मी इकडे ट्रान्सफर करतो, म्हणजे रो ट्रान्सफर करतो, R12, 1 कुठं जाणार 2ला आणि 2 कुठं येणार रो, फर्स्ट रो कुठं जाणार 2ला आणि 2 कुठं येणार 1ला, म्हणजे रो काय करतो इंटरचेंज करतो. मी डायरेक्टली केलं, मग हा फर्स्ट सेकंड रो कुठं आला, -1 1 1, हा 2 -1 0 0 1 2 आणि इकडे 0 0 0. ओके, देन सेकंड ऑपरेशन काय येणार, हा मायनस येतो, काय करणार प्लस, -R1, देन 1 1 1 2 -1 0 0 1 2, बाकी ॲज इट इज, इकडे 0 0 आपला ॲज इट इज राहणार. हा 0 करायचा आहे, दॅट मीन्स R2 मायनस ट्वाईस R1, बरोबर ना, R2 मायनस ट्वाईस R1. रो एकेलॉन फॉर्मला रिड्यूस करतो आपण, इज इक्वल टू 1 1 1 ॲज इट इज असणार. सॉरी, इथे आपण -R1 केलं ना ऑपरेशन, हा काय आला प्लस आला, मायनसचा प्लस झाला, पण हा काय झाले, हे मायनस झाले. ओके, ते टाकायचं राहिलं होतं, मग इथे काय येणार मायनस, हा तुमचा 0 0 0 ॲज इट इज. ओके, -R1 ऑपरेशन केलं ना आपण, मायनसचा प्लस झाला, पण हे बाकीचे काय झाले मायनस झाले. मग फर्स्ट ऑपरेशन येणार आपलं R2 मायनस ट्वाईस R1, इथे येणार आपला 0, इथे काय येणार 0 2 -2. आता इथे R2 -1 मायनस प्लस 2, -1 + 2, मग इथे किती येणार 1, इथे 0 -2 2 × 1 -2, इथे येणार 0 0 1 2 ॲज इट इज. ओके, काय आला 1 -1 0 1 2 0 1 2 सेम आले. मग फर्स्ट हा काय 1 आहे, हा आपल्याला 0 करायचा आहे, मीन्स R3 मायनस विथ द हेल्प ऑफ R2 आणि इज इक्वल टू काय येणार मग 1 -1 0 1 2 0 1 -1 2 -2 काय येणार 0 0 0. ओके, परत इक्वेशन राईट काय होणार आपले, इथेच राईट करतो मी. इक्वेशन काय येणार आपलं, x1 - x2 - x3, x1 - x2 - x3 इज इक्वल टू 0. नेक्स्ट x2 प्लस ट्वाईस x3, x2 प्लस ट्वाईस x3, x2 प्लस ट्वाईस x3 इज इक्वल टू 0. नेक्स्ट नंबर देणार, किती नंबर येणार 7 8 होता, 9 आहे 10. इक्वेशन काय भेटले, x1 - x2 - x3 इज इक्वल टू 0, x2 प्लस ट्वाईस x3 इज इक्वल टू 0. 2 इक्वेशन आहे, 3 व्हेरिएबल आहे, एक फ्री व्हेरिएबल असणार आहे, काय असतो तो पण असाइन,
x3 इज इक्वल टू, इथे तुम्ही कोणताही घेऊ शकता, मी 1 घेतोय. ओके, देन पुट x3 इज इक्वल टू 1 in equation 10. We get x3 1 टाकला, x2 plus 2 into 1 2 is equal to 0, x2 is equal to minus 2. Okay, then put x2 is equal to minus 2 and x3 is equal to 1 in equation 9. We get काय भेटणार मग, x1 ॲज इट इज, x2 मायनस 2 आहे आणि इथे ऑलरेडी मायनस आहे, मायनस मायनस काय होणार प्लस 2, मायनस 1 इज इक्वल टू 0, x1 मायनस 2 प्लस 1 2 आणि मायनस 2 मायनस 1 प्लस 1 इज इक्वल टू 0 आणि x1 इज इक्वल टू मायनस 1. आणि देन थर्ड आयगन वेक्टर काय भेटतो आपल्याला, x3 इज इक्वल टू, थर्ड आयगन वेक्टर काय भेटला, x1 मायनस 1, x2 मायनस 2 आणि x3 1. -1 -2 1 -1 -2 1 असे 3 आयगन वेक्टर काय होता इथे फाइंड आउट होता. आणि मग सिम्पली द गिवन आयगन वेक्टर जे आपले मॅट्रिकचे आयगन वेक्टर आहे, x1 काय आलेला होता आपला 1 0 1, x2 काय होता -1 1 1 आणि x3 आत्ता काय किती आला आपला -1 -2 1. ओके, x1 बघा इथे फाइंड आउट केलेला आपण, मी तुम्हाला x2 सांगतो -1 1 1 होता आणि x1 किती आलेला होता, इथे होता बघा x1 1 0 1. थर्ड आयगन वेक्टर दिस इज द सिम्पली इक्वेशन फॉर द आयगन व्हॅल्यू अँड आयगन वेक्टर. द नेक्स्ट example in the next video.